आज के भागवत पुराण कोंकणी सत्संग में स्वागत है। तो एक बार हम हरे कृष्ण महामंत्र जप कर सभी भक्तों को हार्दिक स्वागत करते हैं आज के सायंकालीन संख में। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तो आज उपस्थित जलेल सर्व भक्तां के हार्दिक स्वागत। आज हम एक शुभ दिवस काल राताष्टमी और जानिम चे शुभ दिवस तळम काजी कृष्ण कथा नलाम गेले भक्ति तु कशी मुकार वच्चात नलता जपसिंचिले वाट नल चांग एक शिक्षा दिम चे बेगे जावनु हम गेल सातस हिस ग्रेस मुरलीधर प्रभु तुम्ही सकते जायते लेक्चर नाला तंगेल कथा ऐकून चे असे जहाँ भारी संतोषान नाला चा एक आमका एनकरेज करचे गदीची कृष्ण कथा आमका सांगून दिमचे एक वरिष्ठ भक्त हिस ग्रेस मुरलीधर प्रभु आणि हिस होलिनेस राधनाथ स्वामी महाराज आले शिष्यत तन्नी इस्कोण अंतु बेसिकली तंगेले जन्मस्थल नाला तंगेल काम कोर्च स्थल मुंबई अंतु तन्नी बेसिकली एक दंतिस्ट डॉक्टर तंक 31 वर्ष 31 years तंक एक्सपीरियंसेस तंगलते कर्म पदांतु तशीची तंक इस्कोण तनी संबंधित तंक 1992 अंतु तंगेले इनिशिएशन जत्ता हिस होलिनेस राधनाथ स्वामी महाराज हस्तकमलाना तशीची तनी एक 1993 थुनु फुल टाइम इस्कॉन प्रचारक नाला प्रीचिंग अंतु फुल टाइम इन्वॉल्व जान तंगलते पूरा फैमिली जहाँ इतना श्रद्धेन श्रील प्रभुपाद धाले तशी तंगेल गुरु जामने से हिस होलिनेस राधनाथ स्वामी तंगेलते मिशन तनी भाग घेता से हमका जायत तवना तनी कृष्ण कथा सांगून दिन आमका भारी प्रोत्साहन केलेलं सर तो मी हा भारी कृतज्ञता आम्ही रेहकपडती करता है तशीची तंगेल चरण तंगेल तंगेल मुखार विंदान आमका आईचे कथा ऐक्या। हरे कृष्णा हिस ग्रेस मुरलीधर प्रभु ओवर टू यू। सुस्वागतम आज के स्वामी। हरे कृष्णा। ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजाता सहगणा रघुनाथानुतं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणा ललिता श्रीविशाखान्वितांश। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशधारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तजन। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। हरे कृष्ण।
आम्ही सगळ्यांना इथली आठवड्यापासून भक्ती रसामृत सिंधू त्या विषयावर चर्चा करत असायची आणि आजचे दिवस आम्ही हे विषय आम्ही विश्राम दिवची असायची दितलेचा हे लेक्चर आईची संपल्यानंतर भक्ती रसामृत सिंधू हे आमगेल भक्तीचे फाउंडेशन नीव रूप गोस्वामी चैतन्य महाप्रभून दशाश्वमेध घाट अलाहाबादात तांका 10 दिवस कृष्ण तत्व ताजीवेर चर्चा केली चैतन्य महाप्रभून रूप गोस्वामी बरोबर रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे दोघं भाव आणि सगळ्यात लास्ट प्रचार करताना हे चैतन्य भाऊ कोणाक प्रचार करणार हे दोघ लोक ताजेनंतर चैतन्य महाप्रभून प्रचार केला नाकडे फक्त भक्तीतच लीन जाऊन भक्तीत मग्न जाऊन जगन्नाथपुरीत शेवटचे 18 वर्ष असतात ते त्यांनी जगन्नाथपुरीत त्यांनी काढले पण त्याची पहिला साऊथ इंडिया भ्रमण करत असताना त्याची नंतर चैतन्य महाप्रभू रूप गोस्वामी सनातन गोस्वामी तांक भेटले राम केली ह्या जाग्यावर आणि तांकडे वृंदावन वचून राबचा सांगले आणि तांका उपदेश दिले आदेश दिले तांका कसं कसं करका म्हणून ग्रंथ बरूचे जे स्थळी असं लीलास्थळी राधाकृष्ण लीलास्थळी असत ते लीलास्थळी प्रकट करचे जे अप्रकट स्थितीत असेल ताका प्रकट करच्या सांगले नंतर शास्त्राच्या आधारावर हरे कृष्ण महामंत्राची महिमा ताजी उल्लेख करच्या सांगले आणि वैष्णव शिष्टाचार कशी वैष्णवान पालन करका आमगेल दैनंदिन जीवन ते हे पुरे विषयावर तांका ग्रंथ आणि हेवटू शिष्टाचार हेवटू पालन करच्याक तांका आदेश दिले रूप गोस्वामी सनातन गोस्वामी पण ताजी पहिला अलाहाबादात रूप गोस्वामी 10 दिवस कृष्ण तत्व ताजीवर सकाळच्या सांजपासून बसून गंगा आणि यमुनाचे संगम त्या संगमाकडे बसून दशाश्वमेध घाटारी तांका उपदेश दिले तशीची सनातन गोस्वामीक वाराणसीत 1 महिना तांका उपदेश दिला तर रूप गोस्वामीनं त्या आधारावर हे भक्ती रसामृत सिंधू हे ग्रंथ आमगेल सगळ्यांकात्रिक त्यांनी बरयले आमगेल भक्तीत प्रगती जावच्या खातीर त्यांनी हे ग्रंथ बरयले रूप गोस्वामी कोण रूप गोस्वामी गोलोकात रूप मंजरी गोपी म्हळ्यारी भगवंताला डायरेक्ट सेवा करतात तांका गोपी ते लोक गोपी पण गोपीक मदत करतली हे लोक मंजरी आणि मंजरी तांगल वय गोलोकात 6-7 वर्षाचे मात्र तांगल वय मात्र 6 आणि 7 वर्षामध्ये होत आणि गोपील वय 16, 17, 13, 14, 15 तर अशी सांगताची की हे मंजरी हे लोक लाकले पुरताची त्यांनी तांगल वय 5-7 वर्षाचे असताना ताजे फायदो कसले तांका खंय बी वच्चाक तांका परवानगी आसा जशी आमगेल घरात कोणी साण चेडू असल्यारी आमगेल कसले प्रायव्हेट रूम असल्या बी तांका येवच्याक परवानगी उरता व्हड कोणी भितर
तांकां रुमांत वचून तांकां परवानगी घेवंक पडटा. पण हे चेडूं खंय बी घुसताचे आनी कोणू इतली हे बी करनाचे, अरे स्ट्रिक्ट बी उरनाचे. हाड ना बाबा येवन दी अशी. तशीच मंजरी येयल्ले तांगे स्थिती म्हाका कसले ते इतली धाकली चली चेडूं 5-6 वर्साचे 7 वर्साचे ते खंय बी घुसतात. तर तांगेलो फायदो म्हाका कसले की राधा कृष्णा लीला खंय बी चलतले उरतले, खंय बी उरूं तांगे लीला हे मंजरी कसं करताची तांणी वताची, तांकां वचपाक परवानगी उरता आनी तांगे लीला बी तागेले ते लीला बी पळोवच्याक तांकां मेळटा. तांकां कोणाले परवानगी घेवची गरज पडना. तर तातूंतली प्रमुख म्हळ्यार ही रूप मंजरी. आणि तीच रूप मंजरी चैतन्य महाप्रभू लिहिलेत रूप गोस्वामी म्हणून आयले. तर रूप गोस्वामी जे तत्व कृष्ण तत्व राधा कृष्ण तत्व पूर्ण प्रमाणे तांकां ज्ञान आसा की राधा आनी कृष्णाले महिमा, राधाले कृष्णाले संबंध, राधा कृष्णाले अनेक भक्तांबरोबर तांगेले संबंध पूर्ण प्रमाणे 100% ज्ञान रूप गोस्वामीक आसा. ताजे खातीर चैतन्य महाप्रभू आनी ते कोण चैतन्य महाप्रभू कृष्ण राधा भाव घेवन आयले ह्या भौतीक जगात. श्रीमती राधाराणी भाव घेवन श्रीमती राधाराणी कशी वागणूक आसा ते आस्वादन करच्या खातीर भगवंत कृष्ण त्या भावात आयले. चैतन्य महाप्रभू एक भक्ताच्या रूपान आयले आणि ते चैतन्य महाप्रभून दशाश्वमेध घाटार रूप गोस्वामीक भक्ती रसामृत सिंधू तातूंत जिल्ले ते विषय तांकां ते दशाश्वमेध घाटार वचून तांकां दिल्ले. आणि ह्याची रूप गोस्वामीन कसं केले एक सुंदर पुस्तका रूपात भक्ती रसामृत सिंधू म्हणत त्या रूपात तांणी आमगेले भल्या खातीर तांणी प्रस्तुत केल्या. भक्ती रस अमृत सिंधू. आणि हे भक्ती रसामृत सिंधू एक साधक एक भक्त जो कृष्ण भक्तीत प्रगती करची इच्छा करत पळय त्या कृष्ण भक्ती प्रगती इच्छा करता त्या भक्ता खातीर हे एक फाउंडेशन आसा. म्हळ्यार हे वाचल्यार कोणे तर ताका पुरा ज्ञान प्राप्त जाता. कसलं ज्ञान की एक भक्तान कशी मुखार सरचे तागेलो प्रवास कशी उरता. एक साधकाल प्रवास करतीर कशे तो मुखार कृष्ण प्रेम प्राप्त करतलो ते पूरा उल्लेख रूप गोस्वामीन ह्या पुस्तकात दिल्या. आणि आम्ही रूप गोस्वामी सांगिले आदेश आम्ही पालन करताचे. ताजे खातीर एक भक्ताक रूपानुग म्हणटाचे. रूप अनुग म्हळ्यार रूप गोस्वामी सांगिले जे काय आसा ते तांगेले पालन करताचे ताजे रूपानुग. आम्ही उठलोक आम्ही जे भक्त आसाचे चैतन्य महाप्रभू आमकां रूपानुग सांगताचे. रूपानुग म्हण अशें म्हणटाचे आमकां. तर हे पुस्तकात पूर्ण कृष्ण तत्व कृष्णाले पूर्ण जे गूढ तत्व हे भक्ती रसामृतात दिल्या. आणि आम्ही सगळ्या भक्तांना इतली आठवडाभर आम्ही जे आसा हातूंत कसं कसं दिल्या पळय ते आम्ही आयकल्या. सुरुवात पासून आखिर पर्यंत कशे आमकां कृष्ण प्रेम प्राप्त जाता ते आम्ही वेगवेगळ्या भक्तांकडून आम्ही ऐकल्या.
ते आमगेल सौभाग्य म्हणजे आडनाव कसं लेक एक पटी कोण हे पुस्तकातले विषय त्याची चर्च करताच पळय आणि त्याचे श्रवण करताचे तर हे स्वाभाविक असा की शीघ्र म्हणजे एके क्षणाभर थोडे दिवसात थोडे महिन्यात थोडे वर्षा भितरची जे असा आमक कृष्ण भक्ती प्राप्त करचे लाभ मिळतात हे भक्ती रसामृत सिंधूचे महिमा भक्ती रस अमृत सिंधू हातूंत 4 शब्द असायचे भक्ती रस अमृत आणि सिंधू भक्तिमय कसले आणि भक्तिमय कोणाला भक्ती तर रूप गोस्वामीनं एकदम स्पष्ट केल्या पळय आम्ही ऐकल्या बी भक्ती ह्या पुस्तकात रूप गोस्वामीन कसं केले की भक्तिमय कोणाला भक्ती शिल प्रभुपाद भक्ती मारी त्यांनी अनुवाद कशी केला भक्ती मारी डिवोशनल सर्व्हिस म्हणजे सेवा भक्ती मारी सेवा सेवा करची कोणाला करची सेवा कृष्णाला कृष्णाला कसला कतरी सेवा कृष्णाला भक्ताला कसला कतरी सेवा कसला कृष्ण स्वतः सांगताची ममई वंशो जीवलोक जीवभूत सनातन हे मेगल ओट्टू जे असा मेगेल अंश असं छोटू हे पुरा जीवात्मा असाची एक भौतिक जगात आणि आध्यात्मिक जगात हे सगळे मेगेले अंश अहम सर्वस्य प्रभो मत सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां भूतभाव समान अहम सर्वस्य प्रभो हे पूर्ण भौतिक आणि आध्यात्मिक जग असतं हे मेगल स्तोत्र मेगल किचन येते पुरा मत्त परतरम नान्यत किंचित असते धनंजय आणि कसले ना हे मेगल शिवाय मनमना भवमत भक्तो मद याजी माम नमस्करो मामे वय प्रपद्यते मायम मनमना भवमत भक्तो मद याजी माम नमस्करो मेगल विचार करा मेगल भक्ती करा मेगल मक पूजा तर प्रत्येक क्षणात भगवद्गीतेत भगवंत आमका सांगतात की मेगल तुम्ही आराधना करा मेगल पूजा करा मेगल भक्ती करा तर रूप गोस्वामी ह्या पुस्तकात भक्ती रसामृत सिंधू या पुस्तकात भक्ती कोणाल करचे कृष्णाल करचे आणि कशी करचे तर त्याची उल्लेख सुरुवातीपासून दिल्या 64 प्रकारची जी भक्ती सेवा 64 आयटम्स ऑफ डिवोशनल सर्व्हिस तर 64 भितर प्रभुपादाले अशी एक्सपर्टीज आशिल्ली इतली निपुण आशिल्ली प्रभुपाद की ते मॉर्निंग प्रोग्राम मंदिरात कोण गेले रे सकाळी मंगल आरती खातीर आणि भागवतम क्लास वाचले भागवतम क्लास ऐकेपर्यंत मंगल आरती नंतर जप नंतर गुरुपूजा नंतर भगवंताला दर्शन भागवत श्रवण हे पुरा केल्यारी हे 64 भितर 40 आयटम्स आमगेल स्वाभाविक प्रमाणे आमगेले करून जाता रूप गोस्वामीनं हर एक प्रत्येक एक आयटम एक वस्तूचे 64चे एक वस्तूवर खूप बरेकन उल्लेख केला ह्या भक्ती रसामृत सिंधूत आणि किती श्लोक असायचे या भक्ती रसामृत 2129 श्लोक असायचे भागवतम आणि भगवद्गीताच्या अंगात एक श्लोक उरतले पण 2129 श्लोक हे भक्ती रसामृत सिंधूत असायचे तर हळूहळू
रूप गोस्वामी कसं करताची एक साधका ताका प्रवासात कृष्ण कृष्ण कोण कृष्णाल भक्ती कशी करचे कृष्णाल भक्ती कसला काहीतरी करचे आणि कृष्णाला भक्ती केल्यानंतर कसं मिळता आणि कृष्णाला भक्ती केल्यानंतर कशी आमका आमगेल हृदयात प्रेम जागृत जाता कृष्णा प्रती हे पुरा जे असा एकदम सुरळीत सरळ भाषेत आणि उदाहरणाने आमका घेऊन येताची रूप गोस्वामी आम्ही सगळ्यांना अनुभव केलो उरतले सुरुवातीपासून आजपर्यंत कशी रूप गोस्वामीने आमका वेगवेगळे जे विषयावर आमका त्याच्याबद्दल आमका माहिती दिली तर भक्ती मिळाली कोणाला भक्ती कृष्णाल भक्ती रूप गोस्वामी म्हणतात की एक जीवात्माले जे क्वालिटीज जे असा मारी 64 तांगेल गुण असायचे ते 64 गुणा भितर 50 गुण फक्त आमगेल जीवात्मा भितर असतात ते पण पूर्ण प्रमाणे ना 50 पूर्ण प्रमाणे असं ब्रह्माकडे ताज्यावर आणि 10 गुण कोणाकडे असं नारायणाकडे असं नारायणाकडे पूर्ण प्रमाणे 60 गुण असतात पण जे कृष्णाकडे असतात ते नारायणाकडे विशेष चार गुण कृष्णाकडे असतात आणि ताजी व्यतिरिक्त कृष्ण परम पुरुषोत्तम ते कंची ते का 4 गुण प्रेम माधुरी रूप माधुरी लीला माधुरी आणि वेणू माधुरी प्रेम माधुरी मुळे तांगेले भक्ताले प्रेममयी आदान प्रदान रूप माधुरी कृष्णाल सौंदर्य चर अचर जाताची अचर चर जाता म्हणजे ते हालतले वस्तू स्तब्ध जाताची आणि स्तब्ध वस्तू हालचालतात रूप तागल रूप बघून पळून नदी राबता तांगेल रूप पळून रूपा प्रति आकर्षित जाऊन कृष्णाले एक जे फातर असा फातर पूर्ण प्रमाणे जो असा नरम जाता मऊ जाता रूप माधुरी लीला माधुरी कृष्णाने अशी लीला केल्या की ते लीला पळूच्या कत्रिक लोक लालाय जाताची म्हणजे उत्सुक देवी देवता गण तांगे लीला पळूच्या कत्रिक भौतिक जगात आध्यात्मिक जगात लोक येऊन ताने बी अवतार घेताचे तांगे लीला पळूच्या कृष्णा लीला पळूच्या स्तब्ध जाताची कृष्णा लीला पळू आणि वेणू माधुरी कृष्णाल वेणू ना पूर्ण सृष्टीत जे कोणी जीवात्मा असतात ते पूर्ण आकर्षित जातात कृष्णाने वेणू ते हे 4 विशेष जे गुण असतात ते फक्त कृष्णाकडे असतात ताजी कत्रिक भक्ती रूप गोस्वामी म्हणताची कृष्णाल करच्या आणि कोणाला अनन्यस चिंतयंत अन्य अभिलाषित शून्य ज्ञान कर्म अनावृतम अनुकूलस कृष्ण अनुशीलनम भक्तिर उत्तमम अन्य अभिलाषिता शून्य रूप गोस्वामी सांगतात भक्तिर उत्तमम कोणाले कृष्णाले अनुशीलन तर भक्ती कृष्ण नंतर शब्द येतात रस मला कसले आम्ही एक फळ कसले खावच्या बसल्यारी
ते फळ खाल्ली की तांदूळ ते स्वाद आमचे मेळटात तर रसाचे स्वाद येते. आम्ही फळ खाते त्याच्यात रस मेळट मग त्याच्यात फळ खाते. तांतूळ रस ना जाल्यारी तर फळ काय उपयोग ना आमकां. ज्यूस रस तर रस म्हळ्यार आमगेले जे संबंध आसा पळय संबंध ते एक फळां म्हणटा आणि त्या संबंधात एक आनंद जे मेळटा पळय ताका रस म्हणटात. जाल्यार रस पिवचे म्हळ्यार रस कसलो पिता आमी आनंद मेळचे खातीर. तर रस आमकां केन्ना मेळटा पळय तेन्ना आमकां आनंद प्राप्त जाता. ताचे खातीर लोक भौतीक जगात सगळे जिवात्मा हांगा ते फिरता कसं रस रसा खातीर रस प्राप्त करच्या खातीर संबंधा भितर रस प्राप्त करच्या खातीर. फळा भितर कशी रस असता तशी संबंधा भितर रस प्राप्त करच्या खातीर एक प्राथमिक रस उरता आणि एक द्वितीय रस उरता. प्राथमिक रस म्हळ्यार दास्य रस, साख्य रस, शांत रस, वात्सल्य रस, माधुर्य रस हे वेगवेगळे प्रकारचे रस. फातर आसा तो बी एक शांत रस तो बी आसा पण शांत रस. भगवंताले जे ग्वाळ बाल ताका फ्रेंड्स मित्र आसाचे ते दास रसात आसाचे. साख्य रसात बी काय काय मित्र आसाचे आणि अशी बी आसा की वात्सल्य रस नंदा यशोदा नंद महाराज यशोदा रोहिणी हे वात्सल्य रसात. नंतर माधुरी रसना गोपी. तर प्रत्येक अंतुत कसं नकल तर आमकां ते रस प्राप्त जाता. आमगेले संबंध भौतीक जगात बी आमी केन्ना संबंध दवरतात पळय आमगे चेडवांक बरोबर आमगेले बायलांक आमगेले जे संबंधी आसा आमगेले मित्र उरो ते प्रत्येक अंतुत आमी रसाचे आस्वादन करच्याक आमी पळयताचे. तर भक्ती रस म्हळ्यार हे जे 5 प्रकारचे जे प्राथमिक संबंध आसाचे रस आसा ताजे उल्लेख रूप गोस्वामीन ह्या पुस्तकात की कशी एक जीवात्मा आमगेल हृदय शुद्ध करते गेले की अनर्थ निवृत्ती झाल्यानंतर तो आसक्ती आणि त्याने प्रेम प्राप्त करतात. त्या स्तरावर गेल्यानंतर तो कसा करता एक प्रकारचे भगवंताप्रती एक संबंध स्थापित करतो. शांत रसात दास रसात साख्य रस वात्सल्य रस ना जाल्यार माधुर्य रस. तर प्रत्येकाक ह्या संधी दिल्या एंट्रन्स दिल्या प्रवेश दिल्या ते आस्वादन करच्या खातीर तर रस आस्वादन करच्या खातीर हे आमकां खंय मेळचे ना. आणि हे फक्त रूप गोस्वामीन तांगेल अनुकंपा तांगेल कृपा आमकां दिल्या. तांगेल कृपेन आमकां हे रस कसले रस कशे आस्वादन करचे ते पूर्ण जे आसा ह्या भक्ती रसामृत सिंधूत दिल्या. हांव कशें सांगता तुमकां पळय रूप मंजरी ती खंय बी वचूंक शकता खंय बी परवानगी आसा. ताजे तिका पूर्ण प्रमाणे गुत आसा की राधा कृष्णाक प्रसन्न कशें करचे. राधा कृष्ण संबंधात ह्या संबंध दास्यात संबंध वात्सल्यात संबंध साख्यात संबंध कशी आसा ते पूर्ण प्रमाणे रूप गोस्वामीक गुत आसा माहिती आसा आणि ते एकदम सिस्टमॅटिकली भक्ती रसामृत सिंधूत
तांणी आमकां रस आस्वादन करच्याक दिले आमकां. आमी केन्ना आयकत आशिल्ले हे गेल्ले इतल्या आठवड्या पासून आमी ताचे रसाचे आस्वादन करती राहिले. वेगवेगळ्या रसाचे आस्वादन. आणि तिसराच म्हळ्यार काय जालें, अमृत. हे भौतीक जगात कितले बी बरे रस त्या रसात थोडे जास्त जाल्यार रस किंवा रस आमी जास्त पिल्यार ते विष जाता. आता हांवें आंब्याचे रस घेतले उरतलो, आमरस पिल्ले उरतलो. 1 ग्लास पिल्यार अडना, 2 ग्लास पिल्यार अडना, 3 ग्लास भी चलता, 4 ग्लास भी चलता. 5वा ग्लास पिल्यार त्रास जाता, उतकट जाता, लूज मोशन जाता, उलटी जाताले, ना खाव कशें दिसना, पिव कशें दिसना. 5वा 6वा म्हळ्यार की नाका नाका बाबा नाका आनी नाका, पुरो. त्याची रस तुमकां एक प्रमाणचो आनंद दित आशिल्ले, त्याची रस एक 7-8 ग्लासा नंतर तुमकां ते रस नाक पडत नाक जाता. चपल सूख म्हणटात, चपल सूख. चपल सूख म्हळ्यार टेम्पररी हॅपीनेस. काही थोड्या वेळा खातीर आमकां थोडे आनंद मेळटा ताचे रसाचे आनंद. एक प्रेमीक केले दुसरे प्रेमिका बरोबर रस आस्वादन. पण थोड्या वेळानंतर त्याची जी रस विष जाता कोणाक. तर खंयचे बी संबंध भौतिक जगात थोड्या वेळानंतर ते नाक जाता आमकां. आणि समजा कोणे अशें सांगले की नाही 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 मेगेल तर बरेची आनंदात मेगेल पुरा संबंध आसा, बरे आसा मेगेल संबंध, हांव खूप आनंदात आसा. पण कितले वेळपर्यंत तुमगेल शरीर आसपर्यंत. तुम्ही हे शरीर सोडले की पुरा रसाचे फुल स्टॉप करता पडता तुमकां, होय की नाही. तर रस भौतिक जगात रसात तर खंय तरी एक प्रमाणे एक फुल स्टॉप किंवा त्या रसाचे विष आत परिवर्तन जावचे फावता आणि स्वाभाविक असते. जाल्यार भौतिक जगात कसलेची अनादिकालपर्यंत उरना. ताची एक लिमिट उरता, थोडे क्षणा खातीर उरता. एक व्यक्ती एक दुसरे व्यक्ती प्रती आकर्षित जाल्लो उरतलो, पण वयानंतर तोची व्यक्ती कुरूप दिसू लागता. पिक्चराचे नटी एक काळात आकर्षित आशिल्ले, पण आता 50-60 वर्ष 70 वर्ष जाले तर त्याची शरीर आकर्षित दिसना आमकां. आमकां दुसरी आकर्षित शरीर पळोवच्याक आमी हांगा थंय धांवताचे. तर तो रस जो आसा क्षणिक रस, चपल. पण हे जे रस आसा आध्यात्मिक रस, अमृत. अमृत म्हळ्यार ताची ते आस्वादन केले, ताची स्वाद आमी स्वीकार केले, ताचे वाडती वता अमृता म्हणकी. अमृत अमृत म्हणजे ताची कसले रस चे जे स्वाद आसा ते कमी जायना, वाडती वता वाडती वता वाडती वता वाडती वता वाडती वता. हे भौतिक जगात न्ही, आध्यात्मिक जगात जे भक्त आस्वादन करते असत प्रत्येक अनादि कालच्यान आस्वादन करते रसाचे आस्वादन करते असत आणि आस्वादन करते रसाचे वाडती होता ते रस अमृत. तर रूप गोस्वामीन हे भक्ती रसामृत सिंधू अशी बरयल्या की हळूहळू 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 एक साधकाक ह्या प्रेम भक्ती स्तरावर घेऊन येता. आणि ते प्रेम भक्ती स्तरावर आईल की तो रसाचे आस्वादन करतील उरतो, अनादिकालपर्यंत करतील. तर हे पुस्तकाचे वैशिष्ट्य. आमकां अमृत अमृत पान करची
ही संधी रूप गोस्वामी आमकां दिल्या. कसल्याचें अमृत पान? भगवंता प्रती प्रेममय सेवाचे रस आस्वादन अमृताचे रूपात. अमृता रूपेत आमचे सेवा करचे मेळटा त्याचे रस आस्वादन इतल्या रसमय की आमकां दिसता की अरे आनी करपावे सेवा, आनी करपावे सेवा, आनी करपावे सेवा. म्हाका आनी करची इच्छा आसा. भगवंता प्रती आनी सेवा करची इच्छा आसा. थकनाचे आमी त्या स्तरावर पावले नंतर. कसं जाल्यार तातूंत रस मेळटा आनी ते रसाचे अमृत. त्याची रस अमृत त्या रूपात प्रकट जाता आमकां दिवपाक. भक्ती रस अमृत. आणि कितले अमृत? अमृत सिंधू. सिंधू म्हळ्यार एक समुद्रा तटाक तुम्ही गेल्यार समुद्राले बाउंड्री तुमकां दिसना. समुद्र कितले परत आसा तुमकां ताची विचार करचे जायना. तुमकां कल्पना करची जायना की कितले आसा ताची सीमा. ताची सीमा खंय आसा. असीमित उरता, असीमित. तुम्ही कितलेय लांब गेल्यार ताची सीमा तुमकां कल्पना करची जायना. तशीच समुद्राचे डेप्थ कितली खोल आसा ताजी बी आमकां कल्पना करची जायना. तर केन्ना आमी समुद्रा कडेन वताचे पळय. समुद्राक दोन गुण आसा. एक तर ताचे अपार असीमित आणि ताचे डेप्थ खोल. हे दोन गुण समुद्राचे. तशीच भक्ती रस अमृत. भक्तीची जे रस आणि अमृत ते इतली विशाल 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 अमृत, विशाल सागर, विशाल रस, विशाल भक्ती आणि त्याची डेप्थ बी कितली खोल. व्यक्ती कितली सकल कितली भितर वताची ताजी सीमा ना. ताजी खातीर काय काय भक्त शिवताची की एक लीला पकडून पूरा जन्मभर त्या लीलेची स्मरण करतील उरताची. आणि तांगेली इच्छा उरता की ते स्मरण कर तांगेर आनी काही इच्छा उरना. मना ममा जन्मनी जन्मनीश्वरे. सत्यव्रत मुनी ते दामोदर लीलाचे बद्दल ताका अशी इच्छा उरता मग ह्याची फक्त ह्याची लीला मग पुरा जन्मभर ह्याची जन्म नाही जन्मनी जन्मनीश्वरे म्हाका हाजीच दृश्य पडचे आसा. कसं लाग तांणी त्याची समुद्रात भक्ती रस अमृत त्या सिंधूत खोल होताचे. तर हे भगवंताले जी महिमा आसा. भगवंताले जे संबंधाचे रस आसा त्या संबंधात अमृत आसा ते इतली विशाल इतली विशाल इतली विशाल आसा की ताची आमकां कल्पना करची. आणि हे रूप गोस्वामी आमगेले पात्र नसूनही आमगेले पात्र ना आम ते स्वीकार करचे आमगेले लायकी ना तरी रूप गोस्वामीन आमके दिले. घ्या बाबा हे तू आस्वादन कर. खूत आसा तुगेले पात्रता ना पण तू हांव एक ट्रेलर दाखयता ट्रेलर. मग तुगेले हांव कल्मश उरता म्हाका खूत आसा. तुगेले हृदयात खूप कल्मश आसा अनर्थ आसा तरी तू हे स्वीकार कर. हांव तुका ट्रेलर दाखयता. कृष्णाल गुण, कृष्णाल लीला, कृष्णाल रूप, कृष्णाल नाम
हा तुका हे पुरा जे आसा तुका ताजे एक ट्रेलर तुका दाखयता आनी हे ट्रेलर दाखयले की तुका एक प्रमाणे तुका एक आस्वादन रस आस्वादन करची इच्छा प्रकट जाता हृदयात आणि ते रस आस्वादन प्राप्त करच्या खातीर तू ते प्रयत्न करता तर शिल प्रभुपाद आमगेल इस्कॉन संस्थापक आचार्य तांणी हे पुस्तक भक्ती रसामृत सिंधू तांणी आमकां प्रस्तुत केल्या रूप गोस्वामी आणि शिल प्रभुपाद सांगताचे की प्रत्येकान एक इच्छा उरता की हांव प्रेम करता किंवा लोकांक मेगल प्रती प्रेम करता लोकांक म्हाका प्रेम करता किंवा म्हाका एक व्यक्ती प्रती प्रेम जागृत इच्छा जाता शिल प्रभुपाद म्हणटाची की ते प्रवृत्ती आसा पळय ते प्रवृत्ती प्रत्येक जिवात्मात आसा द प्रोपेसिटी इन एवरीवन इज टू लव ते प्रवृत्ती प्रत्येक जीवात्मात असतात पण आम्ही विसरल्या की ते प्रवृत्ती कोणा प्रती आम्ही प्रेम प्रकट करता आणि आम्ही ते प्रेम कृष्णा प्रती आम्ही प्रकट केल्यार स्वाभाविक रूपे कृष्णाल जे कोणी आसा हांगा अंश आसाचे तांगेल प्रती बी आम्ही आमगेल प्रेम प्रकट करतलेच जसे की भौतिक उदाहरण मारी एक नटी या एक्टर किंवा एक क्रिकेटर तुमकां तांगेल प्रती आकर्षण जाल समजा तर तागेल बॅट तागेल बॉल तागेल शर्ट तागेले पॅन्ट ताजी प्रती बी आमगेलें आकर्षण जाता आनी तुमकां एक बॅट दिल्यार रे वा म्हाका बॅट मेळ्ळें म्हण ताणें रुमाल दिल्यार बी रुमाल घेवन दवरता ताणें ग्लोव्स दिल्यार बी ग्लोव्स आमी घेवन दवरता कशें जाल्यार त्या व्यक्ती संबंध आसा त्या व्यक्तीन वापरले ते ग्लोव्स त्या व्यक्तीन वापरले ते बॅट त्या व्यक्तीन वापरले ते सॉक्स त्या व्यक्तीन वापरले ते शूज ताजी खातीर आमकां ताजी प्रती बी आकर्षण कसं जाता आमी त्या व्यक्ती प्रती आकर्षित आसता तशीच आमी केन्ना कृष्णा प्रती आमी प्रेम जागृत करता पळय तेन्ना स्वाभाविक रूपे ममय वंश जीव लोके कृष्णाले सगळे जे अंश असतात तांगेल प्रती बी आम्ही आकर्षित तांगेल प्रती बी आम्ही प्रेम प्रकट करताची तशी प्रभुपाद म्हणटाची की वॉटरिंग द रूट एक वृक्षात मूळ तांक उदक घाल्यार पूर्ण वृक्षाक उदक मेळटा विशाल वृक्ष ते वयर पर्यंत पावता उदक तशीच आम्ही केन्ना कृष्णाल प्रती आकर्षित जाता की आमगेल व्यवहारान आमगेल जे साधनान आमगेल जे श्रवण कीर्तन आमगेल सेवेन केन्ना आमी जे कृष्णाल प्रती अनर्थ निवृत्ती निष्ठा रुची भाव आसक्ती प्रेम हळूहळू हळूहळू आम्ही प्रेम भक्ती स्तरार पावताचे आणि कृष्णाल प्रती प्रेम केन जागृत जाता आमगेल हृदयात तेन्ना स्वाभाविक रूपे आम्ही ह्या पूर्ण जगात जे कोण आसा जीव तांगेल प्रती बी आम्ही प्रेम प्रकट करताचे श्रील प्रभुपादान हे अनुपम भेट आम सगळ्यांक दिल्या श्रील भगवद्गीता भागवतांत भद्र पौर्णिमात हे रविवार येता राधाष्टमी दिवस काल शुकदेव गोस्वामीने परीक्षित महाराजाक भागवतम श्रवण करच्याक संधी दिली 7 दिवस श्रवण करून भाद्र पौर्णिमात ते समाप्त केले विश्राम दिले ताका भागवत प्रवचनाचे शुकदेव गोस्वामी पूर्ण विश्वभर जे आसा श्रीमद भागवतमात चर्चा चलते आसा श्रीमद भागवताबद्दल कसं विषय आसा ताजेवर चर्चा चलते आसा ॲट एव्हरी गिवन पॉइंट ऑफ टाइम काही ना काहीतरी
भागवतामध्ये श्रवण चलते रसा. तर या शिल प्रभुपादाला अनुपम भेट भक्ती रसामृत सिंधू, उपदेशामृत, भगवद्गीता, चैतन्य चरितामृत, श्रीमद भागवतम हे पुस्तक सगळ्यांकडे दिले की हे आम्ही भेट स्वीकार करणं, आम्ही त्याचे आश्रय घेऊन त्यात आमतून कसले बरिल्ले उपदेश दिले ते आम्ही आमच्या जीवनात उतरावून आम्ही जीवन त्याप्रमाणे जगल्यारी तर स्वाभाविक रूपे आमगेल बी एक न एक दिवस श्रीकृष्ण प्रति आमगेल एक हृदय आकर्षित जातले. भक्तिरसरा सिंधू आज आम्ही विश्रांतीताची पण अशी नाही की आज आम्ही विश्रांती परत पळूच्या नाही. प्रत्येक साधकानं इच्छा कर का की परत परत ते पुस्तक वाचून तंतु कसं भरेले आपण आणि तुम्ही आणि त्या सिंधूत जंप मान उडी मान आणि तुम्ही डीप खोल बचून त्याच्यावर स्मरण करणं चिंतन करणं आम्ही फक्त ते एक इच्छा केल्या रे आमगेल सार्थक जातलं आमगेल जीवन सार्थक जातलं आणि आमगेल जीवन सार्थक जन्म सार्थक करी चैतन्य महाप्रभू सांगले जन्म सार्थक करी आणि असे केलं की परोपकार स्वाभाविक लोकांप्रती बी आमगेल जातले कारण आम्ही भगवंताप्रती प्रेम जागृत करताच पण त्यांना आम्ही स्वाभाविक रूपे दुसऱ्याक बी आकर्षित करताच कोणाप्रती भगवंताप्रती कसं का आमगेल जे गुण असायचे पाहिजे ते आमगेल गुण नेते भगवंताला गुण असायचे तर भगवंताला गुण आम्ही प्रकट करताचे लोकांमुखार. तर हे भक्तिरसा सिंधू रूप गोस्वामी दिल्ली जे अनुपम भेट असा श्रील प्रभुपादान आमकां ह्या पुस्तकाद्वारे आम सगळ्यांक जे प्राप्त करशिल्ल्या तर इतलें म्हणणं हांव आयचे दिवस ह्या विशयावर हांव विश्राम दिता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. साधु साधु. इसलिए मुरलीधर प्रभू की जय. तुम्ही भारी छंदेन च्या प्रीतीन आयच्या विषय ते भक्तिरसामृत सिंधूचे कन्क्लूजन भारी छंदेन तुम्ही प्रस्तुत केले. भारी संतोष. तुम्ही ज्या सुरुवात रूपा गोस्वामी कशी चैतन्य महाप्रभूने शिक्षा प्रदान केली तशी दशाश्वमेध घाट वृंदावनात ताजेपासून तुम्ही प्रस्तुत केले. तशीच म्हाका भारी संतोष केलेलो महिलारी आम्ही इत्याक कृष्णाली भक्ती कोरका ते विषयान तुम्ही चायक प्रमाण दिले रूपा गोस्वामीले भक्तिरसामृत सिंधू तातूंत एक एक तुम्ही ताजे एक दृष्टांत नाल्यार ताजे इतली दुखून आमकां कृष्णान भक्ती कोरका म्हणून सांगताय ताजेपासून विस्तार ज्यान तुम्ही सांगून दिले आमकां. तशीच हे 64 क्वालिटीज ताजेपासूनच्या ताजे इम्पॉर्टन्स नाल्यार कृष्णांत मात्र 4 क्वालिटी रूपा माधुरी लीला माधुरी वेणु माधुरी तशीच प्रेम माधुरी ताजेपासून तुम्ही सांगून दिले. तशी च्या उपमाय तुम्ही केल्या सागरापासून तितून डेप्थ आसा नाल्यार ताजे विस्तार आमकां कॅल्क्युलेट करू जायना आमगेले मना पेचे परे जावन नाशिल्ले कार्य ताजेपासून तुम्ही विस्तार सांगून दिल्या. तशीच ते सत्यव्रत मुनीले दामोदर अष्टकांत आम्ही उत्तील वेळे कृष्णा लीला ऐकत आहे त्यातल्यार भारी भारी आम्ही एक मास आम्ही दामोदर अष्टकांत दामोदर लीला ऐकून येतस दरारी आमकां एक एक वेळे ऐकना पडेन ताजे दिने दिने नवम नवम तशी एक आमकां एक एक्सपिरियन्स मेळटस. ताजे इम्पॉर्टन्स तुम्ही सांगून दिले. तशीच भगवद्गीताचे मनमना भव मद्भक्तो मध्याची माम नमस्कुरु ताजे इम्पॉर्टन्स कृष्णाकच नमस्कार करता नाल्यार कृष्णालीच भक्ती इत्या कोरका म्हणून तुम्ही भारी छंदेन सांगून दिल्या. तशी तुम्ही रूपा गोस्वामी रूप मंजुरी ताजेपासून तुम्ही सांगून दिले आमकां. तशीच श्रीला प्रभुपादाले महत्व तांणी उतनेच संबल समृद्ध झाम नसेल ग्रंथ आमकां दिल्या. ते ग्रंथानच आमकां मनान जमच्या अवस्था कशी आम्ही भक्ती कोरका नाल्यार भक्तीचे इम्पॉर्टन्स इतकी म्हणून. तशी तुम्ही भद्र पौर्णिमा येतस
ताजे इम्पॉर्टन्स आहे तुम्ही आमका सांगून दिल्या. श्रीमद भागवतम भक्तिरस श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज सांगतस श्रीमद भागवतम एक ग्रंथ समजल्यारी तेंची भारी है समगेल सगळे उद्धार आबेगे जा. तर तुम्ही ज्या भारी संतोषान उतले विषय आमका सांगून दिल्या. हरे कृष्णा, थैंक यू सो मच. हरे कृष्णा. कोई भक्ता कुछ प्रश्न इथे असल्यारी प्रभू लिहून घ्या. हरे कृष्ण प्रभुजी, धन्यवाद आयच्या सेशनाका. प्रभुजी हांव समुद्राम तू बुडच्या लागीं म्हाका दिसून आयले भायर येवचे कशें म्हणून कळना जाल्या. तुम्ही एक्सप्लेन करता आशिल्ले तेन्ना इन डेप्थ आनी द सायज ऑफ द ओशन इज सो बिग एंड बियॉन्ड आवर लिमिट और बियॉन्ड आवर स्पेस थिंकिंग म्हणटा पळय तशी. I was like simply lost. I don't know where I stand, whether I had entered the ocean or I am like really lost. But Prabhuji, म्हाका एक सांचे डाउट आशिल्ले. हालांकी तुम्ही ते लेटर एक्सप्लेन केल्ले की अशें म्हणटात न्हय, only Krishna can know himself totally. No one else apart from Krishna can know him, right? And here you have said ki Rupa Goswami has given a systematic understanding of getting Krishna prema or understanding Krishna through this Bhakti Rasamrita Sindhu. And then later you said he has given us the trailer. This is just the trailer. So whether it is actually trailer ki whether it is a total explanation, because again as said, it becomes a little contradictory. It's not contradictory. Somebody is very serious, will get to know the essence, and somebody is not very serious, will get to know that it's a trailer, so just to attract. जैसे simple thing, एक पडी ट्रेलर पळिली की कोणाक ते पिक्चराची पुरा नॉलेज उरता है, तांकां कळटा की अरे यू नो हाँ ये पिक्चर में क्या है सब मालूम पड़ जाता है, हाँ या इसमें क्या होने वाला है पिक्चर में, हाँ इट्स लाइक दैट. तो ट्रेलर देखने से मालूम पड़ जाता है. और अगर किसी को नहीं मालूम है तो ट्रेलर देख के सोचता है कि मैं पिक्चर देखने जाऊं कि ये पिक्चर में क्या है, क्लाइमैक्स क्या है. और जिसे ट्रेलर देखा उसको मालूम पड़ जाता है कि इसमें क्या हो सकता है, या ऐसा कुछ हो सकता है, एटलीस्ट अनुमान लगा सकता है. हाँ ऐसा है. तर तशीच it's like this, कि somebody is very serious, then slowly he's been guided to go to that stage of prema bhakti. And if somebody is not so serious, it is just a trailer कि बाबा क्या हो सकता है, what is this spiritual world, what is Krishna के qualities क्या है. There are any chances he knows that at least when he's serious, he knows he is not able to fulfill it, at least in this one life. He's going to give us, he's not going to fulfill it. But are there any chances or maximum chances of getting disappointed ki negativity tenna yevuchi chances ki bhakti tu ki less chances la. अभी ऐसा होता है ना अशरफ ने माताजी कि तुम्ही त्या स्टेजर आयल्यारी तुम ताजी इच्छा म्हळ्यार you are not even bothered whether you will go back to Godhead on this lifetime or not, because you are actually enjoying in this life only. So it doesn't matter. No, Janmani says Satyarma says I will take every time birth. So they don't mind coming again and again as for them, because they know they are enjoying either way. Asha, life is not something ki end of a life chale ho gaya, aisa nahi. They are enjoying either way here only in this life. Right? मतलब ये है कि नेगेटिविटी अगर आते हैं in that level, the person has not reached a little mature level when there is negativity. Should we think in that way? Yes. So what I would say, more than negativity, I would say that a devotee is always asha bandh. He is hope against hope. He is hoping. He is hoping. And
त्या स्टेजर राहील की नाही आश्लिष्य महापादर म्हणता है ना, त्या स्टेजर राहील की अ पर्सन विल थिंक दैट कि ओके ठीक है, मुझे मिला तो ठीक है, नहीं मिला तो ठीक है, कृष्णा के ऊपर है. सो ही इज टोटली कमिटेड टू कृष्णा. ओके, कृष्णा may give, कृष्णा may not give. Surrendered. येस. कृष्णान मग प्रेम दिल्यार अडना ना जाल्यार बी चलता, मग ताका लागी घेऊन गेल्यार बी चलता, ना जाल्यार बी चलता. इधर वे इज हैप्पी एनीवे. There is a higher stage. I am not on that stage, but what I am saying that ki that stage गेल्यानंतर बी the person is not expecting anything from Krishna. शिक्षा अष्टकमाचे वर्णनावारे. हाँ. शिक्षा अष्टकमाचे लास्ट वर्षाचे वर्णन. सेवा पादत. Yeah. So that is the stage. So Rupa Goswami has given entire thing पूर्ण दिल्या का, but at the same time, up to us, आमगेलो असा कि how much we can go forward, कितना तक हम जा सकते हैं. समुद्र है ना, समुद्र, you cannot swim the entire समुद्र ना. हमने बोल सकते हैं मैंने समुद्र पार कर दिया, नहीं है. समुद्र इज वास्ट, समुद्र इज डीप. जितना डीप जाओ, जितना एक्सपांड, जितना भी जाओ, इट्स लेस एंड लेस ओनली ना. हमारे आचार्य ने भक्ति रसाम सिंधु बिंदु, एक बिंदु के ऊपर पूरा बुक लिखा है. So how much you can enjoy, how much you can experience rasa. So that is vast. इसलिए वो भक्त इतना नाराज नहीं होता. But it's always आशा भक्त. हे धनुर्धर स्वामी कोण असा, त्यांनी waves of devotion बरयलंच नव्हे, to understand nectar of devotion thoroughly. So is it like if we have to refer that while reading nectar of devotion ki with Prabhupada, nectar of devotion is no need. Prabhupada has given everything whatever he needed for us in nectar of devotion, nectar of instruction, Bhagavad Gita, Bhagavatam, through his purports and Chaitanya Charitamrita. पहले हम लोग को ये फिनिश करना है, बाद में आगे बढ़ना है. बाद में आगे बढ़ना है, just to add on to what you have understood. हम कहते हैं ये फाउंडेशन, ते फाउंडेशन थोड़े स्ट्रॉन्ग करचा का तरीका, we can just add on to other things. Just like last week only in this Bhagavad Gita as it is further explained म्हणून release झाला ना Prabhupada. Why did I was just thinking, why did Prabhupada himself not released it in that way? Why is it like his devotees has released? But then they have compiled it. He has compiled all the lectures of Prabhupada. Yes. Compiled. Just like simple thing. अगर आपको हलवा बनाना है तो हलवा बनाया, हलवा के अंदर आप उसमें क्या क्या डाल सकते हो आपके ऊपर है ना. आप किशमिश डाल सकते हैं, बादाम डाल सकते हो, सब कुछ डाल सकते, लेकिन इतना डालो नहीं कि वो हलवा का वो कुछ मोहनताल हो जाए. ड्राई फ्रूट्स डालना एक बात है और इंग्रेडिएंट्स टोटली चेंज करना अलग बात. हाँ. So our ingredient, our foundation should be Bhagavad Gita, Bhagavatam, Chaitanya Charitamrita, nectar of devotion. ये हमारा फाउंडेशन है. उसको हम लोग को अगर गाढ़ा करना है तो then other things can be added. Not an issue. लेकिन जो हमको जरूरत है उतना श्रील प्रभुपाद ने हमको दिया है. हमारे अंडरस्टैंड के लिए और भी कुछ हमको चाहिए तो हम लोग पढ़ सकते हैं, लेकिन हमारा ऐसा नहीं होना चाहिए वो पढ़ के ये हम लोग नहीं करें. हाँ. हमारे लिए जरूरत है उतने दवाई दे दी है हमारे लिए. हाँ, दे दी. एग्जैक्टली. चॉकलेट दिया है उसको और अभी आप आइसक्रीम दिया उसको ऊपर आपको आइसिंग कितना डालना है, खजूर डाल के कुछ डालना है तो अलग बात है. जैसे मैंगो संडे है ना, अभी मैंगो संडे करके नेचुरल्स में आता है मैंगो संडे. अल्पाइन से ऊपर रखा होता है.
उसके बाद अल्फांसो, उसके बाद अभी कोई डाले, उसके बाद काजू डाल सकते, सब कुछ डाल सकते। बट आइसक्रीम में भी आइसक्रीम। It's like that. Very nice analogy to understand the concept. Thank you so much. Thank you for your divine association. Mataji, thank you. You all are getting your association, Prabhu. Hare Krishna. Okay. Hare Krishna. Hare Murli Krishna. Prabhu, can I take your leave? Acha, sorry. Yes. Sorry, please. Yeah, Prabhu, you can go ahead, please. हरे कृष्ण प्रभु जी, if time permits, एक क्वेश्चन है मुझे। सांगा. प्रभु जी, एक्चुअली महाभारत, that's भगवद गीता, महाभारत, श्रीमद् भागवतम, व्यासदेव लिटररी इन्कार्नेशन दिल्लल संका, बाकी जो पुस्तक पूरा दिल्लल है, तंगेल है, भक्ता तंगेल है. So is other books important as these the books written by Vyasadeva? Like what? Which ones? Bhakti Rasamrita Sindhu and Chaitanya Charitamrita is written by the devotees, but Bhagavad Gita is written by Vyasadeva itself, the literary incarnation itself. So that book should be, is it more important and this is less important? Is it like that? No, Bhagavatam is also given by Vyasadeva only, na? Yes, Bhagavatam is Vyasadeva. Chaitanya Charitamrita is the Leela of Lord Chaitanya, ne? बरेलल सांगते बरेलल व्यक्ती लिटररी इन्कार्नेशन ऑफ गॉड चित व्यासदेव म्हणाली. Chaitanya Bhagavat is written by Vrindavan Das Thakur, who is an incarnation of Vyasadeva. Yes, Prabhuji. Wait. Chaitanya Bhagavat. Chaitanya Bhagavat Vrindavan Das Thakuran barele hai ne? Right. He is none other than Vyasadeva only. Okay. And Nityanand Prabhu instructed Krishna's Kaviraj Goswami to write about Chaitanya Charitamrita. Okay. Okay, Prabhuji. Kalli makar tum sangeet. तर अश म्हणता नव्हे ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन चैतन्य चरित्रामृत म्हळ्यार PhD लेवल म्हणून. Yeah, because Chaitanya writes post graduation because Bhagavatam is talking about relation between Lord and his devotees, but how to practice it in practical life, that Chaitanya Mahaprabhu has shown, na? इसलिए वो post graduate study है. It is like, you actually are, you study the lives of all the devotees. Advaita Acharya का relation किस तरह से है, Srivas Thakur का किस तरह से, चैतन्य महाप्रभु का उनके भक्तों के साथ किस तरह से relation है. It's a practical demonstration. फक्त मी ते आमको फक्त ते कळलं नाही की how the devotees are related with each other in Chaitanya Leela. Then आम्ही कशी वाकावं आमको ते कळलं. It is like, apprenticeship, like lawyers, they go to college, नंतर they learn everything theory, but then they work. Practice म्हणता पळय. Yeah, then they have to work under some lawyer, na? Then they sit next to the lawyer in courtrooms. Like how do you handle cases? Now that is more important than anything else. So Srila Prabhupada Swami, basically you refer the books and do it practically and then go ahead with your bhakti malala sangundi. Why? Through Rupa Goswami, Nectar of Devotion, Upadeshamrita books. Yes. Okay. So whatever has been given in Upadeshamrita, everything that is actually been happening in lives of Chaitanya Mahaprabhu with his associates. So when you see actually how Chaitanya Mahaprabhu dealt with the devotees, you see how the devotees dealt with each other. So that is for us to learn how we should deal.
थैंक यू वेरी मच प्रभुजी, मस्त मस्त धन्यवाद तुमका. हरे कृष्ण. हरे Yeah. कृष्ण. Thank you so much. We are waiting for why bad things happen to good people. Next week, this weekend and next week start. हरे कृष्ण. हरे कृष्ण. Thank you very much. हरे कृष्ण. मुरली चरण प्रभु, thank you very much. रत्नभूषण गोविंद प्रभु, thank you very much. हरे Amal Sita Mataji, thank you very much. And all the assembled Vaishnavas, I cannot personally thank, but I just want to express my gratitude for allowing me to share something in front of all of you. Hare Krishna. हरे कृष्णा प्रभू. एक प्रार्थना सर तुम्ही सांगेल क्लास आणतो आशावादी म्हणून तशी आम्ही आशावादी तुमच्या मुखारी प्रार्थना दवरताय काय तुम्ही अशी येऊन आमका ज्ञान मार्ग सांगून निघता मुखारी. Hare Krishna. हरे कृष्णा. थँक्यू सो मच. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नमस्ते नरसिंहाय. नरसिंहारती गायन करून आमका आयचे सेशन विराम दिव्या. प्रभुजी आम्ही 2 अनाउन्समेंट्स करतो. या यस प्रभू प्लीज. पर वेनसडे संपूर्ण भगवद्गीता पारायण असं संजय 5 मिनिट तगून कंटिन्यूस असता. ताजी आणि काही कोणाके नाव देऊ का चला भारती माताजीले की नामन जलरी माया माताजीले नाही विद्या माताजीले देवी आता तशीची फ्रायडे आणि मंडे व्हेरी स्पेशल सेशन ना हिज ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभूला वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल आज पुढे ऐकूनच काम असतं. हिज ग्रेस प्रस्थान प्रभून कळालं असते टॉपिक कोविड टाइम मारी जल्दी आम्ही अपासत अंगेल मुखारविंद तगून ऐकूचे प्रयत्न करूया. तुमगेला फ्रेंड्स आका रिलेटिव्स आका कोणाके इंटरेस्ट अस म्हणजे जॉइन जावचे संगीत सेशन व्हेरी स्पेशल सेशन and it will be interactive and question answers तुमको निमको चुके निमको येता. तशीच या सॅटरडे राधाष्टमी सेलिब्रेशन्स कंटिन्यू जाता असं छरडूवाला डान्सेस असं त्यानंतर भजन कंटिन्यू भजन असं मिस करू नकाची सॅटरडे म्हणून सांगून मागून घेता. हरे कृष्णा. रत्नभूषण प्रभु ओवर टू यू. हरे कृष्णा प्रभू. तो भक्तांचे प्रार्थना प्रेयर रिक्वेस्ट इथे असल्या संख्याता माइक आणि म्यूट करून आमका नरसिंह प्रार्थना करून आयचे सेशन विराम दिए. दोन्ही रिक्वेस्ट असेल प्रभू. एक श्री लोकेश आणि माम तांगी प्रेयर्स निमगलेला असं तांगेल फॅमिली कतिरी जी प्रभु was going through a difficult situation. अनेक हर ग्रेस पूर्ण प्रेममयी माताजी आणि ग्रेस संत गोपेश्वर प्रभु तंका चलिया चरडू जल्लल असं काली राधाष्टमी देसू तंगेल कतिरी प्रेयर्स मागून घेतात. हरे कृष्णा. तो सगळे लोका समजता सुखिनो भवन्तु. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. नरसिंहारती. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादाह्लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलतङ्कानखालाहये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमतिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखा अद्भुतशृङ्गा दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव. भक्ति विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय.
भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय, श्रील प्रभुपाद की जय। तो हरे कृष्णा, थैंक यू सो मच।